कापलाय. वा वा वा, असं बघून वाटतं ना आताच खावं. असं समजा आपण रेस्टॉरंट उघडलेला असा, किती झूम मारते. समजा आता रेस्टॉरंट उघडलेला असा आणि असा वेटर आला, पप्पू वेटर असा घेऊन आला, पण समोर बघा कसं टेम्पटिंग वाटतंय ना. सरांना मला थांबा सर मॅडम थांबा जरा, आपल्या फक्त आता डीप फ्राय होऊन येत आहे. पाव किलो बेसन कितने का? 20 रुपये बेसन. इथे पनीर, दूध, बेसन, ब्रेड आणलेलं आहे आणि मम्मी आणि गाजर आतमध्ये आहे, ताई पण आतमध्येच आहे. आलं ना आणलं. अजून काय आहे? 2 कोणाला काय काय यायला दिसतंय सरप्राईज. आणि सरप्राईज आणलेलं ताई आणि काजलला हे आवडतं आहे ना खायला, आणलेलं आहे. चला आता इथे रेसिपीचे इन्ग्रेडियंट्स आम्ही काढतोय बघा. पनीरचा आम्ही शेप घेतला प्रॉपरली, ह्याचा माप घेऊन, म्हणजे असं माप घेतला आणि आउटर सर्व आउटर बघा आम्ही काढून घेतलेले तसे ब्रेडच्या शेपचं पनीर कट केलंय. आणि आता आम्ही स्लाइस करून घेतोय सर्व आहे ना, म्हणजे रेसिपी पटकन होईल. इकडे बेसन आणि बाकी रिलेटेड इन्ग्रेडियंट्स आम्ही काढतोय सर्व. नमस्ते, आज मी ब्रेड पकोडे बनवते आहे पनीरचे, आणि सर्वांसाठीच आहे, सर्वांच्या आवडीचे आणि सर्वांसाठी सर्वच खाणार आहेत मी सोडून. का? माझा उपवास आहे. माझा पण उपवास आहे. मग कोणासाठी? मी एकटी थोडी खाणार आहे. उपवास सोडायचा आपण आता, खायचं सर्वांनी. चला स्टार्ट करूया. आता मी पहिलं आहे ना पीठ मिक्स करून घेते. 1 वाटी बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ. ओके. आता इथे बेसन आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा मिरची मसाला टाकायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, त्याच्यातला अर्धा पाव चमचा याच्यामध्ये टाकायचा पिठामध्ये, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि त्याच्यामध्ये हा सोडा टाकायचा आहे, पण पहिलं मिश्रण आहे ना मिक्स करून घेते. तू काय करते? दिवा लावते. आता आपण हे काय घेतलेलं बेकिंग सोडा आहे ना, हे बेकिंग सोडा घेतलेला आहे, टाकू पाव चमचा. हा टाक, म्हणजे आपली भाजी झाली की रेडी करायचं. पाव चमचा घेतलेला आहे बेकिंग सोडा. असं घट्ट पाहिजे, असं घट्ट घ्यायचं, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, असं घ्यायचं. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भाजी बनवूया. पकोड्यासाठी 3 बटाटे उबलून घेतले, चांगली शिजवून साल काढून. 3 बॉइल्ड पोटॅटोज ना, आता त्याला स्मॅश करायचे. आता बटाटे बघा मॅश करून घेतले आहे. तर त्याच्यामध्ये हे बाकीचं साहित्य टाकते. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पिठामध्ये टाकलाय हे भाजीमध्ये. आपला गरम मसाला पाव चमचा, आलं लसूणची पेस्ट अर्धा चमचा, हळद पाव चमचा, आपला लाल मसाला अर्धा चमचा, कोथिंबीर थोडीशी, आणि आपला चाट मसाला अर्धा चमचा. सर्व मिक्स करायचं ना, सर्व मिक्स करून घेते, म्हणजे आपली भाजी पण रेडी आहे ना. हां, इथे आपली भाजी बनते. आणि ते काजल बघा स्लाइसला काय लावते, ही कसली चटणी? हिरवी चटणी कसली बनवली? पुदिना कोथिंबीरची. पुदिना कोथिंबीर आणि मिरची. त्याच्यात मिरची घ्यायची. ओके. आपल्याला तिखट पाहिजे असेल तशी घ्यायची. मी तर 2च घेतले बारकी बारकी. ओके. असे सर्व स्लाइसला लावून घेतेस ना तू? 4 स्लाइसला हिरवी लावते. हो, आणि 4 स्लाइसला टोमॅटो केचप. आणि तिकडे मम्मी भरतेस ना? हा, भाजी भरायची. आणि एकदम जाड भरायची का पातळ भरायची भाजी? पातळ. कारण आपण त्याच्यामध्ये ना पनीर ठेवणार आहे ना. 4 स्लाइसला ग्रीन चटणी लावून झाली आहे.
तर ही 5th स्लाइस ज्याला आपण चिली आता सॉस मी म्हणू तुम्हाला शकतो, पहिलं टोमॅटो एक केचप. दाखवते. हे आपला रेड सॉस वाला ब्रेड ना. होय. ते रेड सॉस वाला ब्रेड घेतलं. आता काय करायचं त्याच्यावरती आता त्याच्यावरची पनीरची स्लाइस ठेवायची. पनीरची स्लाइस आपण ठेवली. आता त्याच्यावरती ग्रीन वाली आहे ना. हा. तुम्ही दोघांना पण ग्रीन लावू शकता किंवा दोघांना पण रेड लावू शकता, है ना. झाला आपला ब्रेड. झाला, हे तयार झालं आपलं. दाखव. ओके, असं आपण सर्व असे आपले 4 होणार आहेत असे, आहे ना. हा. ओके, असे आम्ही सर्व चार करून घेतो. घ्यायचे पहिले. इकडे आपली भाजी संपवण्याची ट्रिक बघा. प्रत्येकाला वाटण म्हणजे असं वाटून घेतलेली आहे. वाटून घेतलेलं आहे. म्हणजे म्हणजे कसं भाजी उरायला नको. आणि इक्वली डिस्ट्रीब्यूट पण होतं सगळ्या ब्रेडला. बरोबर हा. आहे. तसं मी सर्व लावून घेतोय. सर्व प्रिपरेशन होते बघा. आमचे 4 ब्रेड झालेले आहेत. आता टिश्यू पेपर आम्ही इकडे ठेवतो आणि तिकडे सोबतच तेल तापवायला ठेवलेलं आहे तेल ना. तापायला ठेवलंय. तेल तापू दे तोपर्यंत हे स्लाइस मला कापून देते ना. हो. आता इकडे आपल्या सँडविचला आपण अशा स्लाइसनी कापणार आहे. केक कट. आता सर्वात मजा दाखव तुम्हाला. हे बघा, इकडे बघा. आता कापलेला आहे. कापलाय. वा वा वा, असं बघून वाटतंय ना आताच खावं. पनीर दिसतोय ना. आता ह्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये चीज टाकू शकता, काही टाकू शकता, वरतून टाकू शकता, किती टाकू शकता, ना. होय. आता सर्वात आपल्याला असे कापून घ्यायचे ना. हो. तोपर्यंत आपलं तेल सुद्धा तापतोय आणि आपल्या इकडे आपण डबल टिश्यू पेपर घेतलेला आहे ना. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण बघा काय करायचं पिठामध्ये. पिठामध्ये चांगलं घोडून घ्यायचं ना ते. मध्ये डुबवून घेतलाय. आता तेलामध्ये सोडूया आणि सोडताना आरामात सोडायचा. वा रे वा, वा रे वा. 2 नाही पासणार, एकच आपली छोटी कढई आहे ना. हा, छोटी आहे ना. ते कसं जास्त मोठी कढई का नाही घेतली ना, तर तेल पूर्ण जास्त लागतं ना त्याला. हा, म्हणून. हो. अरे वा, पटकन ना. लगेच झालं. पण ते आतमधलं पनीर जरा शिजलं पाहिजे मम्मी, आहे ना. तर ते बुडबुडे कशाचे येतात आहे? पनीरचे तर बुडबुडे येतात आहेत. मग आपण गॅस मिडियम करूया. हा, मिडियमच करायचं कारण ते भाजायला पाहिजे ना कारण चांगलं. ते तुम्हाला दिसेल वरतून भाजलेलं, पण ऍक्च्युली आपलं पनीर शिजलं पाहिजे आतमध्ये, आहे ना. पनीर पण शिजला पाहिजे. हम्म. आता आपलं पनीर पकोडा बघा एकदम फुललाय. जाड झालाय. काजल, सुगंध आला की ना असं भजी बिजी तळल्यासारखा. आला. आपल्या वडापावच्या स्टॉल वरती कसं येतो तसं झाला ना. मसाला, हो. वा. जरा पण तेलकट नाही दिसत आहे वरती. हो, तेलकट नाही वाटत, ऑइली पण नाही जास्त. जास्त नाही झालाय. तरी पण आपण इकडे कसं सेफर साईडला आपण घेऊन ठेवलेलं आहे ना. किती झाड आहे हा बघा. एवढा आहे. केवढं झाड आहे. एवढा. एक खाल्ला तरी मस्त, आणि 2 खाल्लं तर पोटच एकदम भरून जाईल. जेवणारच नाही कोण. चला आता दुसऱ्याला आंघोळ घाला. असेच आपल्याला सर्वांना आंघोळ घालायची आहे आणि असं आपल्याला तळून घ्यायचंय. अरे कायच आहे. हा, चला स्वाहा करून टाकत येत आता. वा रे वा, वा रे वा. टाकल्या फुलतंय. आणि आपण आता सर्व मीडियम वर करून घ्यायचंय ना. हा. इथे आपली ही प्रोसेस होते. आपण सर्वात दाखवतोय तर आपण आपल्या दिलूला कसं सोडू शकतो. आपली दिलू बघा इकडे बसलेली आहे. ए दिलू, दिलू माझी पिल्लू, काय करते दिलू. दिलू पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. नाही, दिलू नाराज आहे. शानी म्हणजे तुम्ही. आता आम्ही दिलूला हात लावला की नंतर हात धुतो पण आम्ही, है ना दिलू. चला आता सर्व पकोडे होते, मग आपण बोलूया सर्वांशी, है ना दिलू. टाटा कर, टाटा. तोपर्यंत टाटा. इथे सर्व आपली रेसिपी ऑलमोस्ट झालेली आहे. मेहंदी डेकोरेशन पण इकडे झालेलं आहे सर्व. आणि इकडे आम्ही हे टिश्यू पेपर बघा वेगळे अजून घेतलेत ना. हे पहिलेवाले आम्ही फेकून टाकले. 2रे, 3रे, 4थे, 5वे, 6वे आहेत ना हे. आणि इथे बघा आम्ही कसं सजवलेलं आहे. फक्त आता हिरवी चटणी आणि आपला केचप टाकल्या की आपली रेसिपी झाली रेडी. तिकडे अजून एक जागा आहे, एक बनते ना तिकडे. कोणाला आवडतं चाऊमिन सांगा. आवडतं ना सर्वांना. हा, मला पण आवडतं. ते मस्त वाटतं कुरकुरीत खायला ते, म्हणून आम्ही साईडला काढून ठेवलेले आहेत बघा सर्व. आणि लास्टचा एक ब्रेड जो 9 ब्रेड होते टोटल त्या पॅकेटमध्ये, 8चे तर 4 हे असे झाले ना. आणि एक जो होता तो मम्मीने त्या चुरा केलेला आहे आणि त्याच्यात टाकून ते भजी करणार आहे ना त्याची. पीठ उरलेलं ना आपलं हे. कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय. सर्वांचा. वा रे वा. कापूया आपण सँडविच त्याला मधोमध आणि बघूया आतमध्ये कसं आहे.
ओके, वा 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 वा, हे बघा तुम्ही बघू शकता एकदम गरम गरम मस्त एकदम. असेच आपण असे पीस करून घेऊया सर्व, असे पीस है ना, पीसेस सर्व पीसेस करून घेऊया आणि असे वरती ठेवूया म्हणजे दिसायला छान वाटतात बघ. ते सर्व करताना असा सर्व केला पाहिजे. बघा काजल, हे बघ असं दिसतं हे बघ, असं बघ मी हे बघ असे सर्व केले पाहिजे है ना. पूर्ण देण्यापेक्षा असं कटिंग करून सर्व करा, छान वाटेल ही ते. आता माझी भजी बघा फुलली बघा, फुलून वरती आहे. अरे वा ब्रेड पकोडा ब्रेड पकोडा है ना. पकोडा भजी. आपली रेसिपी रेडी झालेली आहे आणि किती भरलं बघा एका ब्रेडच्या पाकिटामध्ये मम्मी, ते छोट्याशा है ना, 8 स्लाइस 9 स्लाइस, पण ते किती वाटतं ते बघा. आता म्हणजे 4-5 पूर्ण माणसं आरामात खातील. आपली आहे ना आता पार्टी, आपण 5 माणसं आहे की नाही. चला आता बाहेर. चला सँडविच पार्टी. या सँडविच पार्टी. आपले प्लेट सुद्धा रेडी आहे, सॉस पण आपण घेतलेलं, चटणी पण आहे आणि आपले पकोडे पण रेडी आहेत ना. घेते पण. चला सर्वांनी खायला या तुम्ही पण. चला लाईनीतून चला. तर इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता आपण एक एक सर्व करूया म्हणजे भाईला. आणि आपला कॅमेरा ताईने पकडलेला आहे. सँडविच खाऊन उपवास सोडायचा आहे. एवढे सँडविच भरपूर झालेत आहेत ना. चला आता आपण टेस्ट करून सांगूया. पहिले विदाउट सॉस मी टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. तुम्ही जर प्रश्न विचाराल की टेस्ट कशी आहे, सर्वात आधी टेस्ट एकदम चांगली आहे. आणि मधला वरचं कवर बघ कुरकुरीत झालं. वरचं कोटिंग एकदम छान, जसं बाहेर आपण एक्सपेक्ट करतो ना की हा असंच असली पाहिजे भजी. एकदम स्मूथ, चावल्यावर एकदम लगेच. आणि पनीर पण शिजलेलं आहे मेन. मी तुम्हाला सांगू एकदम टेम्पटिंग आहे, खाण्यासारखी आहे. पार्टीमध्ये बनवू शकता आणि डेली वेअर किंवा पाहुणे आले ना तर मस्त एन्जॉय करतील. रेसिपी एकदम छान आहे, पण तुम्ही नक्कीच बनवा. तुम्हाला आवडली. सॉसची पण गरज आहे मेन म्हणजे, मस्त वाटते.